गणित भाग 1 मध्ये प्रकरण क्रमांक 3 पहा. यामध्ये आज आपण सराव संच 3.6 यामधील प्रश्न क्रमांक 2 अभ्यासणार आहोत. प्रश्न क्रमांक 2 काय आहे पहा. सराव संच 3.6 मध्ये पुढील बहुपदींचे अवयव काढा. तर यातला पहिला जो प्रश्न आहे तो मी तुम्हाला होमवर्क साठी दिलेला आहे. तो प्रश्न तुम्ही व्यवस्थित सोडवायचा आहे आणि मला व्हॉट्सअप वरती मला सेंड करायचा आहे. ठीक आहे. तर पहा आता पुढचा प्रश्न कसा सोडवायचा तो प्रश्न पुढची उदाहरणं सोडवल्यानंतर तुमच्या ते लक्षात येईलच. पहा दुसरं उदाहरण बघूयात. x - 5 कंसाचा वर्ग वजा गोल कंसामध्ये 5x - 25 वजा 24 असं उदाहरण आहे. तर पहा x - 5 कंसाचा वर्ग तसंच ठेवलेला आहे. आता 5x - 25 यामध्ये आपल्याला काय समजतंय, तर यामधून काहीतरी आपल्याला सामायिक निघू शकतं. बरोबर आहे. 5 आणि 25 यामधून काय सामायिक निघतंय, तर हे 5 निघलेलं आहे. मग यामधून जर 5 सामायिक काढलं तर 5x ला जर 5 ने भागलं तर काय निघणार आहे, शिल्लक राहणार आहे x. वजाला वजा तसंच 25 मधून 5 सामायिक काढलं तर 5 5 25 म्हणजे 5 निघलं. बरोबर आहे. पुढचं वजा 24 आहे तसंच. आता पहा इथं x - 5 आणि x - 5 हे सेम आहे. तर यासाठी काहीतरी अक्षर मानायचं. समजा इथं त्यासाठी m मानलं. x - 5 साठी काय मानलं, m. म्हणजे x - 5 जिथं आहे तिथं काय ठेवायची किंमत, तर m ठेवायची. म्हणजे पहा आता x - 5 च्या जागी आपण m ठेवलं, पण इथं वर्ग आहे म्हणून m वर्ग होणार आहे. परत हे वजाला वजा तसंच, हे 5 ला 5 तसंच. परत इथं x - 5 च्या जागेला आपण काय ठेवलं, m. म्हणजे याची किंमत किती झाली, 5m. आणि वजा 24 हे आहे तसंच. कळालं हे काय केलं ते. पहा x - 5 च्या जागी आपण m ठेवलं, पण वर्ग असल्यामुळे हे m वर्ग होणार आहे. परत हे वजाला वजा तसंच, हे 5 ला 5 तसंच. x - 5 च्या जागेला m ठेवलं, त्यामुळे हे 5m होणार आहे. आणि पुढचं वजा 24. आता पहा आपल्या नेहमीच्या पद्धतीने अवयव पाडायचे. शेवटच्या पदा एवढा गुणाकार यायला पाहिजे आणि मधल्या पदा एवढी बेरीज किंवा वजाबाकी. आता इथं काही सहगुणक नसल्यामुळे मी म्हटलं शेवटच्या पदा एवढं. इथं जर काही सहगुणक असता तर त्या सहगुणकाने शेवटच्या पदाला गुणायचं असतं, माहितीये तुम्हाला. पहा आता शेवटचं पद आहे वजा 24. शेवटचं पद किती आहे, वजा 24. आता 24 चे असे अवयव पाडायचे की वजा 24 गुणाकार यायला पाहिजे आणि वजा 5 बेरीज किंवा वजाबाकी यायला हवी. समजा 24 चे अवयव पाडले 8 गुणिले 3. काय पाडले, 8 गुणिले 3 असे समजा या 24 चे आपण अवयव पाडले तर काय होईल पहा. आपल्याला काय पाहिजे की वजा 5 बेरीज किंवा वजाबाकी मधल्या पदाचं जे काही चिन्ह आहे ते कशाला द्यायचं मी सांगितलं, मोठ्या संख्येला. म्हणजे 8 ला वजा चिन्ह झालं आणि 3 ला अधिक चिन्ह झालं. बघूयात आपण. वजा 8 गुणिले 3 झाले वजा 24. वजा 24 गुणाकार येतोय. आता वजा 8 मधून 3 गेले, उत्तर किती राहतं, वजा 5. आलंय का, बरोबर आहे. म्हणजे हे अवयव आपले बरोबर आहेत. आलं लक्षात. मग वजा 5 च्या ऐवजी काय लिहिलं पहा इथं, m वर्ग. वजा 5 च्या ऐवजी काय फॅक्टर त्याचे पडले की वजा 8m अधिक 3m आणि वजा 24 आहे तसं. ठीक आहे. त्यानंतर पहा आता दोघांचे गट पाडले. m वर्ग वजा 8m मधून कॉमन निघलं m वर्गला m ने भागलं तर m निघलं, वजा 8m ला m ने भागलं तर 8 निघले, अधिक 3m वजा 24 मधून 3 कॉमन निघले. 3m मधला 3 ने भागलं तर m उरले आणि वजाला वजा तसंच 3 8 24. म्हणजे बघा परत m वजा 8 m वजा 8 सारखा आलेला आहे. कंस तो एकदाच लिहिला आणि उरलेलं बाकीच्या कंस दुसऱ्या कंसात m अधिक 3. म्हणजे m वजा 8 आणि m अधिक 3 असे त्याचे अवयव पडले. परंतु पहा आपण m बरोबर x वजा 5 ठेवलं होतं. म्हणजेच x वजा 5 बरोबर आपण काय ठेवलं होतं, m मानलं होतं. x वजा 5 बरोबर m मानलं होतं. म्हणजे आता इथं m च्या जागेला काय लिहायचं, तर x वजा 5. m च्या जागेला x वजा 5 लिहिलं. परत वजा 8 आहे तसंच. परत इथं पण या कंसामध्ये पण m च्या जागेला x वजा 5 लिहिलं आणि अधिक 3 आहे तसंच. ठीक आहे. आता पहा पहिलं काय आहे, x वजा 5 वजा 8. आता हे x ला x तसंच राहणार आहे. आता पहा वजा 5 आणि वजा 8 किती झाले, वजा 13. आणि परत हे x ला तसंच वजा 5 मधून 3 गेले, किती राहिले, वजा 2. म्हणजे शेवट आपलं उत्तर काय आलं, x वजा 13 आणि x वजा 2. पहा तिसरं गणित काय आहे, x वर्ग वजा 6x कंसाचा वर्ग वजा 8 गोल कंसामध्ये x वर्ग वजा 6x अधिक 8 गोल कंस पूर्ण वजा 64. पहा आता इथं काय दिसतंय सारखं, x वर्ग वजा 6x. इथं पण x वर्ग वजा 6x सारखं आहे, म्हणून त्याच्या ऐवजी आपण काय ठेवूयात, m ठेवूयात. ठीक आहे.
तर त्याच्याऐवजी आपण एम ठेवूयात. हे डबल झालेलं आहे पहा, म्हणून हे मी इथं खोडते. हेच गणित इथं उतरून काढलेलं आहे. ठीक आहे, हे डबल झालेलं आहे म्हणून मी हे खोडते. पहा आता एक्स वर्ग वजा 6x च्या जागेला आपण काय ठेवणार आहोत? एम ठेवणार आहोत. ठेवलं आपण एम, त्याचा वर्ग आहे म्हणून एम वर्ग लिहिलं. कळालं? त्यानंतर हे -8 ला -8 आहे तसंच. परत एक्स वर्ग वजा 6x गोल कंसामध्ये आहे म्हणून त्याला गोल कंस टाकला. एक्स वर्ग वजा 6x च्या जागेला आपण काय लिहिलं पहा, इथं एम लिहिलं आहे. कळालं? आणि हे अधिक 8 आहे तसंच, गोल कंस पूर्ण वजा 64. कळालं? हे जे दोन मी खोडलेले आहेत ते एक्स्ट्रा झालेलं आहे, डबल झालेलं आहे, रिपीट प्रिंट झालेलं आहे तिथं. पहा आता मी परत एकदा सांगते, एक्स वर्ग वजा 6x च्या ऐवजी आपल्याला काय ठेवायचं आहे? एम. मग एक्स वर्ग वजा 6x च्या ऐवजी आपण एम ठेवलं, बरोबर आहे. पण कंसाचा वर्ग आहे म्हणून काय होणार आहे? एमचा पण वर्ग. त्यानंतर -8 ला -8 आहे तसंच लिहिलं. आता गोल कंसात लिहायचं आपल्याला म्हणून गोल कंस टाकला. परत इथं एक्स वर्ग वजा 6x आहे, त्या जागेला काय ठेवलं आपण? एम ठेवलं, बरोबर आहे. परत हे काय आहे पुढं? अधिक 8 म्हणून अधिक 8 लिहिलं आणि गोल कंस पूर्ण केला आपण. आणि पुढं गोल कंसाच्या बाहेर काय आहे तर वजा 64. कळालं इथपर्यंत? आता पहा एम वर्ग तसाच लिहिला. आता या 8 ने गुणून घेऊयात कंसातील प्रत्येक पदाला. काय होणार आहे? 8m झाले. नंतर वजा गुणिले अधिक काय झाले? वजा. 8 काय झाले? 64. 8 गुणिले एम, पहा 8 गुणिले एम काय झाले? 8m. आणि वजा गुणिले अधिक वजा झाले. 8 64 आणि परत हे वजा 64 आहे तसंच. परत एम वर्ग वजा 8m वजा 64 झाले वजा 128. आता पहा इथं वजा 128 काय यायला पाहिजे? गुणाकार यायला पाहिजे. आणि वजाबाकी किंवा बेरीज किती यायला पाहिजे? वजा 8. तर 16 8 28 असे. ठीक आहे, म्हणजे याचे 128 चे अवयव आपण पाडूया. 16 आणि 8 काय अवयव पडले? 16 आणि 8. ठीक आहे, तर पहा हे असे अवयव पडलेले आहे 16 आणि 8. मधल्या संख्येला चिन्ह काय आहे? वजा, म्हणून मोठ्या संख्येला चिन्ह काय द्यायचं? पहिल्यांदा वजा देऊया आणि पाहायचं की बाबा बरोबर येतं का नाही. पाहूयात आता. वजा 16 आणि 8, 16 8 28 असे 128 येतंय. कसलं पाहिजे? वजा पाहिजे, बरोबर 128 वजा 128 येतं. गुणाकार तर येतो, पण आता वजा 8 बेरीज वजा बाकी येते का? पहा वजा 16 मधून 8 गेले वजा 8 राहतात, बरोबर. म्हणजे हे अवयव आपले बरोबर आहेत. ठीक आहे, मग आता पहा एम वर्ग तसंच लिहिलं. याच्याऐवजी अवयव लिहिले वजा 16m, हे वजा 16m अधिक 8m आणि हे पुढचं वजा 128. ठीक आहे, त्यानंतर आता दोघांचे गट पाडले. एम वर्ग वजा 16m मधून एम कॉमन निघलं, कंसात राहिलं एम वजा 16. 8m वजा 128 मधून 8 कॉमन निघलं, कंसात राहिलं एम वजा 16. मग एकदा एका गोल कंसात एम वजा 16 लिहिलं आणि राहिलेलं एम अधिक 8. कळालं? त्यानंतर आता पहा एम ची किंमत मात्र आता किती ठेवायची? एक्स वर्ग वजा 6x, बरोबर आहे. परत इथं एम ची किंमत काय ठेवायची? एक्स वर्ग वजा 6x आणि हे वजा 16. परत एम ची किंमत किती ठेवली? एक्स वर्ग वजा 6x आणि हे अधिक 8. आलं लक्षात? आता पहा इथं एक्स वर्ग वजा 6x वजा 16. आता इथं परत आपल्याला अवयव पाडायला लागतील. कसे अवयव पाडायचे? की वजा 16 गुणाकार यायला पाहिजे आणि वजा 6 बेरीज किंवा वजा बाकी यायला पाहिजे. वजा 16 गुणाकार यायला पाहिजे. ठीक आहे, इथं लिहूयात आपण. पहा इथं वजा 16 गुणाकार यायला पाहिजे. समजा आता 16 चे अवयव पडले 8 गुणिले 2. काय पडले? 8 गुणिले 2 असे 16 चे अवयव पडले. ठीक आहे, तर पहा आता बेरीज मधल्या पदाला चिन्ह काय आहे? वजा, म्हणजे मोठ्या संख्येला चिन्ह काय देणार आहे आपण? वजा. वजा 8 गुणिले 2 वजा 16 झाले. वजा 8 मधून 2 गेले वजा 6, बरोबर. मग आपण याचे अवयव लिहूयात. परत इथं हेच रिपीट करू. एक्स वर्गला एक्स वर्ग, 6x च्या ऐवजी वजा 8x आणि अधिक 2x आणि हे पुढचं वजा 16 आहे तसंच. ठीक आहे, आता हीच एक बाजू मी क्लिअर करून घेते, नंतर इकडे जाऊयात आपण. पहा परत दोघांचे गट पडले. एक्स वर्ग वजा 8x मधून कॉमन निघलं x, कंसात राहिलं x वजा 8. 2x वजा 16 मधून कॉमन निघलं 2, कंसात राहिलं x वजा 8. x वजा 8 एका गोल कंसात आणि राहिलेलं x अधिक 2 दुसऱ्या गोल कंसात, म्हणजे हे अवयव पडलेले आहेत. ठीक आहे, आता पहा इकडं दुसरा गोल कंस आहे. एक्स वर्ग वजा 6x अधिक 8 ही एक बहुपदी आहे, बरोबर आहे. आता किती गुणाकार यायला पाहिजे? इथं पहा 8 अधिक 8 गुणाकार यायला पाहिजे आणि बेरीज किती यायला पाहिजे? किंवा वजाबाकी वजा 6. आता 8 चे अवयव पाडूयात आपण. 4 गुणिले 2 किती पाडले? 4 गुणिले 2
मधल्या पदाचं चिन्ह किती वजा, म्हणून मोठ्या संख्येला म्हणजे 4 ला वजा चिन्ह. बघूयात आपण. वजा 4 गुणिले 2 काय होणार आहेत, वजा 8 येतं. म्हणजे इथं चुकतंय आपलं, कळालं. आणि वजा 4 मधनं 2 गेले वजा 2 राहते. वजा 2 पण बेरीज नकोय आपल्याला. मग आता आपण असं करूयात, 2 ला पण वजा चिन्ह देऊन पाहूयात. वजा 4 गुणिले वजा 2 किती होणार आहेत, वजा वजा अधिक 8, बरोबर 8 अधिक गुणाकार येतोय. आणि वजा 4 वजा 2 यांची बेरीज किती येते, वजा 6. कळाले अवयव कसे पाडले. म्हणून याचे अवयव झाले वजा 4x आणि वजा 2x. ठीक आहे. चिन्ह अगोदर द्यायचे आणि करून बघायचं आणि नंतर मग चिन्हांमध्ये बदल करायचा. इथं x वर्ग, x वर्गाला x वर्ग लिहिलं. आता वजा 6x च्या ऐवजी काय लिहिणार आहे आपण, वजा 4x आणि हे वजा 2x आणि पुढचं अधिक 8 आहे तसंच. परत दोघांचे पहा इथं आता गट हे दोघांचे काय करायला लागणार, गट पाडले आपण. x वर्ग वजा 4x मधून कॉमन x निघलं, कंसात राहिलं x वजा 4 आणि वजा 2x अधिक 8 यामधून कॉमन निघलं 2, कंसात काय राहणार आहे, x वजा 4. म्हणजे एका गोल कंसात x वजा 4, दुसऱ्या गोल कंसात x वजा 2 झाले. म्हणजे एकूण अवयव किती पडले पहा, x वजा 8, x अधिक 2, x वजा 4, x वजा 2 असे 4 अवयव पडतात. ठीक आहे. त्यानंतर आता पहा चौथं गणित काय आहे, x वर्ग वजा 2x अधिक 3 आणि x वर्ग वजा 2x अधिक 5 वजा 35. पहा आता इथं सारखं काय दिसतंय, x वर्ग वजा 2x, x वर्ग वजा 2x. त्यासाठी m ठेवलं. ठेवूयात x वर्ग वजा 2x च्या ऐवजी m आणि हे अधिक 3 तसंच. याच्यासाठी m ठेवलं, अधिक 5 तसंच, हे वजा 35 तसंच. ठीक आहे. आता या दोन गोल कंसांचा गुणाकार करून घ्यावा लागेल. m नी m अधिक 5 ला गुणूयात आणि 3 नी m अधिक 5 ला गुणूयात, वजा 35. m नी m ला गुणलं, उत्तर आलं m वर्ग. परत m नी 5 ला गुणलं, अधिक 5 ला, उत्तर आलं अधिक 5m. परत 3 नी m ला गुणलं, अधिक 3m आणि 3 नी कशाला गुणायचे, परत अधिक 5 ला, 5 त्रिक 15, पुढचं वजा 35. पहा m वर्ग. आता 5m अधिक 3m किती झाले, 8m आणि वजा 35 मधून 15 गेले, वजा 20 राहिले. आता पहा इथं वजा 20 काय यायला पाहिजे, इथं गुणाकार यायला पाहिजे, वजा 20 गुणाकार यायला पाहिजे आणि बेरीज किंवा वजाबाकी किती यायला पाहिजे, 8. आता 20 चे अवयव पडले, समजा 10 गुणिले 2 आपण पाडले. 10 गुणिले किती पाडले, 2. पहा आता मधल्या पदाला चिन्ह काय आहे पाहूयात आपण, अधिक. म्हणजे मोठ्या संख्येला चिन्ह काय देणार आहे आपण, अधिक. आणि बघूयात आता येतोय का 20 वजा 20 गुणाकार. पहा अधिक 2 आणि गुणिले अधिक 2 गुणिले अधिक 10, 10 दुनी 20 पण अधिक 20 येतात. आणि मग यांची बेरीज काय होती, अधिक 12 येते. पण अधिक 12 नको आपल्याला, अधिक 8 पाहिजे. मग आता समजा आपण 2 ला वजा चिन्ह देऊन बघूयात. मग अधिक 10 गुणिले वजा 2, वजा 20 बरोबर गुणाकार येतोय. आणि 10 मधून 2 गेले किती राहतात, तर अधिक 8 पण बरोबर राहतात. म्हणजे अवयव काय पडतात, अधिक 10 आणि वजा 2. ठीक आहे. मग हे लिहिलं आपण, अधिक 10m वजा 2m आणि हे वजा 20. परत दोघांचे गट पडले, m वर्ग अधिक 10m मधनं कॉमन निघले, गोल कंसात राहिलं m अधिक 10. या दोघांमधून कॉमन निघलं 2, गोल कंसात राहणार आहे m अधिक 10. म्हणजे एका गोल कंसात m अधिक 10, दुसऱ्या गोल कंसात राहिलेलं m वजा 2. ठीक आहे. पण आता m ची किंमत परत इथं ठेवायची, x वर्ग वजा 2x. m ची किंमत काय ठेवली पहा, x वर्ग वजा 2x, हे अधिक 10 तसंच. परत m ची किंमत ठेवली x वर्ग वजा 2x आणि हे वजा 2 आहे तसंच. ठीक आहे. आता पहा इथं परत फॅक्टर पाडायचे, आपल्याला अवयव पाडायचे. अधिक 10 गुणाकार यायला पाहिजे आणि वजा 2 बेरीज. आता 10 चे जर अवयव पाहिले तुम्ही तर 10 चे अवयव काय पडतात, 5 गुणिले 2. मूळ अवयव काय पडतात, 5 गुणिले 2. ठीक आहे. 5 गुणिले 2 पडतात, अधिक 10 येईल, अधिक 5 अधिक 2 समजा अधिक 10 येईल. पण वजा 2 बेरीज वजा बाकी येते का पाहू. 5 आणि 2 ची बेरीज होते 7. आपल्याला 7 नकोय. 5 मधून 2 गेले 3, 3 ही नकोय. याचा अर्थ या बहुपदीचे अवयव पडत नाहीत. इथं पाहता वजा 2 गुणाकार यायला पाहिजे. किती यायला पाहिजे, इथं वजा 2 गुणाकार यायला पाहिजे. आणि 2 चे अवयव आपल्याला माहिती आहेत काय पडतात, 2 एके 2 म्हणजे 2 गुणिले 1 असे अवयव पडतात. बरोबर आहे. मग आता पहा वजा 2 गुणाकार यायला पाहिजे, वजा 2 एके 2. समजा आपण म्हटलं वजा 2, 2 एके 2 वजा 2 गुणाकार आला. पण बेरीज वजा 2 येते का, वजा 2 मधून 1 गेले, वजा 1 राहतात. किंवा वजा 2 वजा 1 केलं तर इथं सुद्धा अवयव पडत नाहीत. म्हणजे शेवट आपलं खरं उत्तर काय आलं, x वर्ग वजा 2x अधिक 10, दुसऱ्या गोल कंसात x वर्ग वजा 2x वजा 2. लक्षात, अवयव पडत नसतील तर ते त्या बहुपदी तशाच ठेवायच्या.
ठीक आहे. तर ही जी काही मोठी गणितं होती ती व्यवस्थित 2-3 वेळा चांगले व्हिडिओ पहा आणि व्यवस्थितपणे अभ्यास करा. काही अडचण आली तर तुम्ही मला तसा मेसेज सेंड करा. परत एकदा मी तुम्हाला हा टॉपिक समजून सांगते.